हे असे एकदम दुप्पट फुलणारे आणि त्यासोबतच एकदम कुरकुरीत असे हे पापड पाहणार आहोत आज आपण तांदळाचे। तर यासाठी एक कटोरी घेतलेली आहे आणि या कटोरीमध्येच मी 1 कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। पीठ आहे ते मी चाळून घेतलेलं आहे आणि यामध्येच आता आपण पाणी ओतून घेणार आहोत। तर यासाठी मी 1 कप इतकं पाणी घेतलेलं आहे आणि हे 1 कप इतकं पाणी आहे ते आपण थोडं थोडं करून यामध्ये ॲड करत जाणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। अजून थोडंसं अर्धा कप इतकं मी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये ओतून ते बॅटर आहे ते मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे। या पद्धतीने तुम्ही पाहू शकता। तर या ठिकाणी तांदळाऐवजी आपण तांदळाच्या पिठाचा वापर करून या पापड्या बनवणार आहोत। तर हे जे तांदळाच्या पिठाचं बॅटर आहे ते आपण 2 ते 3 तास भिजत ठेवणार आहोत। तर यावरती झाकण ठेवून हे जे तांदळाचं पीठ आहे ते मी 2 ते 3 तास बाजूला ठेवून देते आणि यानंतरच 2 ते 3 तास झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते व याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करून घेते आणि यालाही पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जिरेही टाकू शकता। यानंतरच या ठिकाणी मी एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटाच्या जी मागची बाजू आहे त्यावरती मी 2 चमचे इतकं हे बॅटर आहे ते ओतून घेते व या पद्धतीने आपल्याला याला गोलाकार असा आकार द्यायचा आहे। गोल गोल असं आपल्याला हे ताट आहे ते फिरवत राहायचं आहे म्हणजे ही पापडी आहे ती एकदम गोल बनते। तर ही पहा या पद्धतीने आपण ही पापडी आहे ती बनवलेली आहे आणि दुसऱ्याच बाजूला मी पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं पातेल्यामध्ये आणि त्यावरती आपल्याला हे ताट आहे ते ठेवून द्यायचं आहे। एका बाजूने वाफवल्यानंतर आपल्याला हे ताट आहे ते दुसऱ्या बाजूने या पद्धतीने ठेवून द्यायचं आहे आणि त्या ताटावरती आपल्याला एखादं झाकण आहे ते ठेवायचं आहे। तर या ठिकाणी मी एक पातेलं बसण्याजोगं होतं ते पातेलं आहे ते मी यावरती ठेवलेलं आहे। दुसऱ्या बाजूने आपल्याला 2 मिनिट आपल्याला ही पापडी आहे ती वाफवून घ्यायची आहे। त्यासोबतच ते पापडी वाफेल तोपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला ताटावरती दुसरी पापडी आहे ती बनवून घेणार आहोत। त्याच पद्धतीने ताटावरती आपल्याला बॅटर आहे ते ओतून घ्यायचं आहे आणि या पद्धतीनं गोलाकारामध्ये फिरवून ही पापडी आहे ती बनवून घ्यायची आहे। आता आपण याच्यावरचं जे झाकण आहे ते काढून पाहूयात। आपली पापडी आहे ती छान अशी वाफवली गेलेली आहे। तर हे पहा पापडी आहे ती छान अशी वाफवली गेलेली आहे। चांगली वाफवल्यानंतर दुसऱ्या बाजूला एका परातीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्या परातीमध्येच आपल्याला हे ताट आहे ते ठेवून द्यायचं आहे आणि ताट आहे ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला सुईच्या सहाय्याने या पद्धतीने त्याच्या ज्या सर्व कडा आहेत ते सैल करून घ्यायचे आहेत। तर गरम असताना आपल्याला ही पापडी आहे ती काढून घ्यायची नाही, नाहीतर ती तुटू शकते आणि अलगद अशी ही पापडी आहे ती आपल्याला हळूवारपणे काढून घ्यायची आहे। तर ही पहा एकदम मस्त अशी गोलाकारामध्ये आपली पापडी आहे ती तयार झालेली आहे। एक पापडी बनवल्यानंतर याच पद्धतीने मी दुसरी पापडी आहे तीही वाफवून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने मी पापडी आहे ती बनवून घेते। तर ही पहा अलगद अशी ही पापडी आहे ती आपल्याला थंड झाल्यानंतर काढून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व जे तांदळाच्या पापड्या आहेत ते बनवून घेणार आहोत आणि याला आपल्याला वाळवून घ्यायचं आहे। आणि या पापड्यांना आपल्याला उन्हामध्ये वाळवायची अजिबात गरज लागत नाही। फॅनच्या हवेखालीही आपण या पापड्या आहेत ते वाळवू शकतो। तर हे पहा या पद्धतीने मी सर्व पापड्या आहेत ते बनवलेले आहेत आणि वाळवूनही घेतलेले आहेत। एकदम मस्त अशा ह्या पापड्या आहेत ते तयार झालेल्या आहेत। आता आपण या तळून पाहूयात। एकदम मस्त आणि कुरकुरीत त्यासोबतच दुप्पट फुलणारी ही तांदळाच्या पिठाची पापडी आहे ती तयार झालेली आहे। तर तांदूळ भिजू न घालता तांदळाच्या पिठापासून आपण एकदम क्रिस्पी असे हे पापड आहेत ते बनवून घेतलेले आहेत। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि त्यासोबतच अशाच नवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद।